कर जरा चमच्याने. नॉनस्टिकच्या तव्याची मला गरजच नाही. खट पाणी सगळं पुऱ्या संध्याकाळचे येतं तेव्हा असतो त्यांच्याकडे. हां बघायला पाहिजे. कलिंगड आपलं ना तयार झालंय. खत पाणी आपलं नाही ना. ऑर्गॅनिक आहे म्हणजे खत वगैरे असं काही टाकलेलं नाही. आनंद बघा कुणालच्या बाबांच्या चेहऱ्यावरचा बघू. अरे वा. अरे वा अरे वा अरे वा. कशाला काटा तोडलाय. पाणी तापलं आहे कुणाल. पाणी तापलं. पुदिना लागला पुदिना आपल्या इकडे आलेला. म्हणजे मिक्स कर जरा चमच्याने. खालचा घे तळाचा घे तो थंड होईल. तळाचा पण अरे आंघोळीला तर नाश्ता करायचा ना थंड होईल मग. हा पहिला आंघोळ. लय आज झाले. बर चांगलं आहे चटणी पुदिना टाकून. चटणी चांगली झाली पुदिना. ते लावलं काढ्याच्या पुदिन्याच्या कुठे लावलं पाणी पिलं आणि पुदिना पोटाला चांगला असतो. पोटाला पोट आपलं छान होतं. तो काढा घेतला पाणी सगळं. आता इथं जरा पाणी वर लाकडावर झालं बघा सुरुवात. कुणाला गेला बघा नाश्ता करून आणि असं सगळं आवरायचं माझं बाकी आहे. तर तुम्हाला की नाही आज मी बिडाचा आपला तवा आहे ना त्याच्याबद्दल मी सांगणार आहे. तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं ना आपला तवा बिडाचा. तर आज आहे ना मी धिरडी बनवते ना तर म्हटलं त्याला तुमच्याशी शेअर करूया. रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे पण तव्याबद्दल थोडंसं सांगते तुम्हाला. म्हणजे तेल लावून मी ना हा तवा 4 दिवस ठेवला होता आणि आता तयार झाला आहे बघा. इतक्या पटापट धिरड्या निघतात ना मस्त आपोआप सगळं सुटून येतोय. आता मला तर इतका असा हा आनंद झाला ना बघून तुमच्याशी शेअर करायलाच पाहिजे. आता दाखवते ते तुम्हाला. थोडंसं मी तेल लावलं धिरडी टाकली साईडने थोडंसं तेल टाकते आपोआप सगळं सुटून येते बघा. नॉनस्टिकचा तवा कसा तसा सेम तसंच. एखादा पदार्थ तुमच्याशी शेअर करायला पाहिजे आता बिडाच्या तव्यावरती. आणि तवा पण इतका छान होता ना. तुम्हाला मगाशी म्हणाले मी की 3 ते 4 दिवस मी तेल लावून ठेवलं होतं. म्हणजे सकाळी तेल लावायची गरम करायची चुलीवरती संध्याकाळी घासून ठेवायची. अशा पद्धतीने संध्याकाळी म्हणजे घासून पुन्हा तेल लावून ठेवायची नाही तर गंजवर लागते ना म्हणून. अशा प्रकारे मी 4 दिवस केलं. आता हे बघा 1 मिनटं हे बघा कसं आपोआप सगळं सुटतंय. नॉनस्टिकच्या तव्याची मला गरजच नाही. इतकं मला बरं वाटतं ना आज बनवताना. तवा आपला तयार झाला असा. म्हणजे कांदा वगैरे परतायची गरज नाही असं मी तुम्हाला सांगते. कारण कांदा बघा आपला वेस्ट होतो ना तर त्याच्यामुळे मी असं 4 दिवस केलं तेल वगैरे लावून. आणि घासते वेळी फक्त व्यवस्थित घासून घ्यायचा साबण वगैरे लावून. मस्त असं झालं. आता हळूहळू कसं जसं आपण वापरायला घेऊ ना तसा हा तवा आहे ना प्लेन होऊन जाणार. आता बघा थोडंसं तुम्हाला खडबडीत दिसतोय ना जसं जसं वापरू तसं चांगलं होऊन जाणार. एखादी छानची रेसिपी तुमच्याशी मी लवकरच शेअर करीन. आनंद आनंद.
ज्या कोणी ताईंनी मला कमेंट केलं होतं की ताई बिडाचा तवा घ्या, त्यांचे मी खूप खूप आभार मानते. सकाळी सकाळी तुम्ही असे छान छान सल्ले येतात म्हणून अशा गोष्टी माहिती पडतात. नाही तर कसं मी नसताच घेतला, मग मी आपली त्या नॉनस्टिकवरच बनवत राहिली असते. पण ते लोखंडाच्या तव्यापेक्षा बेस्ट आहे हां तवा बिडाचा, स्वस्त आणि मस्त. घावना नाही गं धीरे. ही चटणी घे, ही बघ पुदिन्याची चटणी, आपल्या बागेत लावलेला पुदिना. हां अगं ते पाणीपुरीसाठी ठेवला, पण ते पाणीपुरीचं पॅकेटच भेटत नाही. तुला कुठं माहिती मिळतं. कुठं भेटतो? तो मंगळवारचा बसतो ना त्याच्याकडे असतं सगळं. तो पाणीपुरी विकायला तो हाफ पॅन्टीवाला बसतो खाली माहिती आहे? विकायला हे करायला काय आपलं कांदे बटाटे घेऊन बसतो, त्याच्या समोरचा आहे ना त्याच्याकडे मिळतं. बेकरीमध्ये? नाही मग? ना बेकरी नाही, तो मंगळवारचा येतो. अच्छा हां हां बघायला पाहिजे मग. नाही तर म्हटलं कणकवलीला जाऊन घेऊन यायला. पाणीपुरी मला ना खूप आवडते, हा पण ते बाहेरची नाही मला आवडत. पण पुऱ्या पुऱ्यांचंच मेन आहे ना, पुऱ्याच बोलते मी. आता पुदिना घरामध्ये बनवलेला आहे ना. काय बोलला तुम्ही? पाणी ना? पाणी नाही, पाणी तर मी घरात बनवते, गोड पाणी तिखट पाणी सगळं. पुऱ्या संध्याकाळचे येतं तेव्हा असतो त्यांच्याकडे. हां बघायला पाहिजे. मग नाही तर मग कणकवलीला म्हटलं कधी गेलो ना का घेऊन येईन मग 1-2 पाकिटं. चांगली वाटते मग चटणी खाऊन. मग सॉस घे हवा तर घे. पुदिना आता काढला थोडासा, भरपूर तयार झाला ना, त्या. त्या इथं केळीच्या खाली लावलाय. ते मध्ये ना एकदा नाही मी कुडाळला गेलेली ना, हा. ते आपले व्हिडिओ बघतात ना त्यांच्या घरी गेली, त्यांनी त्यांच्याकडनं आणलेलं 2 काड्या आणल्या होत्या. तो लावला तर आता चांगला पसरला आहे. आता काढला आज मग चटणीसाठी. आता काड्या काढून परत दुसरीकडे लावल्या. त्याही काळी होईल ना पण. नाही काळी नाही, लिंबू टाकलं ना त्यात. टाकली. काय बघ हिरवी आहे अजून. आता ही फ्रीजमध्ये ठेवणार अशी 8-5 हां पॅक करून ठेवणार. 15 दिवस ठेवलं तरी खराब नाही होत. मी अशी बनवून ठेवते ग, कोथिंबीर आणून, मग बरं पडतं ना आयत्या टायमाला. कोथिंबीर पण टाकली ना? हां कोथिंबीर, पुदिना, लिंबू, मीठ आणि लसूण, परत आलं, थोडेसे शेंगदाणे पण टाकायचे. घट्ट हवी असेल तर थोडेसे शेंगदाणे टाकायचे, मस्त बनते चटणी. टाकला शेंगदाणे ह्याच्यात. जास्त नाही टाकायचे, थोडेसे टाकायचे. हा बघ तवा मी वापरलात बिडाचा. हा बघ. बरोबर आहे ना? अरे काय मस्त बोल, फटाफट सगळं बोल. मी कांदा बिंदा काय नाही भाजला, तेलातच. त्याची ना तुला बोलली मी तेल लावून ठेवते म्हणून. चप्पड घेतला. पटापट निघाल त्यात. कोण आहे? तो ग जॅक आहे ना येऊन, ते उसाचा पाना आहे ना, पाला उसाचा. चायची पात खातोय. चायची नाही, ऊस आहे. तो तुळशीच्या लग्नाला आणलेला ना, तो काढून मला लावला. तो जगलाय आता, त्याला फुटलेत फुटऱ्या. तो वरचा पाला तो त्याला काय गोड लागतो का काय माहित नाही, पण तो चावून चावून खातो. हा बा आला घरात, हा बघ. हा ऊसाचं. पुढच्या वर्षी परत कामाला येईल ना, थोडासा ऊस पण खायला मिळेल. का राहिलं. नाही मग खायला तर मिळेल ना आपल्याला. आता पाणी वगैरे आता तुम्ही काढला आणि परत लावलं तर होईल की परत? हा ते होतं. परत आपण ते करूया ना, ते होणार. त्यांच्या कुड्या ह्या आल्यात ना आता. आता तो वाढत जाणार, ऊन पडला ना आणि भेटलं की वाढत जाणार. तुझं वासरू बरं आहे काय ग? ते हे करू. तो शिवणीचा पालावा तयार झाला, घेऊन जा घेऊन जा. ते कोयता तिथं आहे बघ. तो ना दुसरा आहे ना, त्याला शोधत होता. हा कोणतं मी कुठे ठेवलेलं इथं असेल मागच्या दारात. ह्या बघ ह्या बॉक्स मध्ये आहे वाटतं बघ. कोवळा आहे हा. चप्पल तर घालायची बाई, इथं एवढा चप्पल होती. ती बघ माझी चप्पल होती ग. आमच्या इथे काटे कुठे नाही, तसं साफ आहे, असं काही वाटतं हे नाही. सवय झालेली ना. कुठे गेलं जॅक? बघ मेथी खा, हे खातो. हे पोरांना सुट्टी असेल ना का आज? का? अच्छा शाळा असते काय, मला वाटलं सुट्टी असतं काय. दोघं पण एकदम तयारीमध्ये उभे आहेत बघ बाप बेटे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता की नाही आज आपल्याकडे कलिंगड काढण्याची तयारी चालू आहे. कलिंगड आपला तयार झालं आहे, तर झटपट काढून घेऊया. एवढा छोटासा इच्छा आहे बघ, ते दाखवतो. सकाळपासून ही आमची तयारी चालू आहे, पण मी म्हटलं थांबा जरा, कारण कुणाल नव्हता ना, कुणाल गेला होता क्लासला, त्याच्यामध्ये जरा थांबलो होतो. आणि आता आम्ही काढायला घेतलंय.
थांबा जरा 1 मिनिट. हा काढा. ही लहान साईज आहे बघा. एकच लागलं ना एका वेलीला. ते काय खत पाणी आपलं नाही ना. ऑर्गॅनिक आहे म्हणजे खत वगैरे असं काही टाकलेच नाही. थांब 1 मिनिट बघू दे कुणाला. हा मस्त. आता बघू कसा निघतो लाल ते. हिरवा पिवळा कसा निघतो पहिलाच आहे ना. ए छोटी या कुठे गेलेली बाई या लवकर. लाल निघाला तर तुझा नशीब. या कुठे गेली लाकडं आले ना. जा लाकडं ठेवू नये. लाकडं ठेवू नये. बाईला पोळीला बोल. आता ती भारी उतर आता ती उतरवणार तू. चला आरोही पण आलेली आहे. तू एवढ्या छोट्या पोरीला लाकडाला नेतेस काय ग मग. मी आता येणार तुझ्याकडे येते उद्याला. तू पण या बसले जरा. अरे या तुझी का भाडं कोण खात नाही. आरो इकडे. हा इथे आहे. हा कापलाय. आज शाळेला सुट्टी आहे. आला बाई बस. एवढी बिचारी पोरगी लाकडाला गेलेली बघ. केवढू साहेब आहे. थांब मी डिश आणत्या. जरा डिश आणशील घरात ना. जा सूर्य आहे दादाकडे. डिश घेऊन ये. आता लाल पिवळा कसा आहे निळा आहे बघूया आपण. आनंद बघा कुणालच्या बाबांच्या चेहऱ्यावर तर बघू ते. पहिला आपला हा दुसरा फळ आहे. पहिला काय निघालेला आपण चिबूड ना पावसात ना. एकच आला होता हा. आणि हा दुसरा फळ आहे आपला. थांबा डिश आणूया. बाई बस खाली. हो हाय बाबा हाय हाय. लाल हाय. हा बघा हाय. अरे वा अरे वा लाल झालं. मस्त आहे रे बाई. गोड असेल का. कडुनिंबाची झाडा खाली लावलेला आहे. गोड का नसणार. पहिला जरासं खाऊन बघ. गोड का नसणार. त्याला गोड पुन्हा जरासा देवापुढे ठेवून जा पहिला. जा बाई ठेव बाबू ठेवून जा. उतर तर ते एक खाप घे आणि डिश घे. डिश मध्ये ठेवता देवाजवळ ठेवणे. डिश घे बेटा. डिश घे खाली आणि पाया पड बेटा. छोटीशी पुन्हा जरासं खाऊन बघ. कडू आहे कसा. हा पाणी बघतीये. गोड कडू नाही ना. हा कडू. हा कडू आहे नाही ना. हा मग चला मी तर कडुनिंबाच्या झाडाखाली आहे म्हणून कडू. कडुलिंबाच्या झाडाखाली म्हणजे कडू होतं असं काय. हा मीठ घेऊन ये. चाट मसाला पण आहे. अरे या गोड आहे एकदम. गरम आहे ना. कपडा तो आहे. तो तर राहणार नाही. तो एवढूचा फळ आहे बघा किती मस्त बघा. अरे अरे ये आरोईला दे. गरम आहे. पाणी प्याली मग अरोई फ्रीज मध्ये ठेवायचंय. गरम होता ना थंड करू गोळ्या. नको फ्रीज मध्ये. आता खावा गरम गरम. आता खाऊनच टाकतो. बघू दे एक तुकडा मला बघू दे. नको खाऊ. का माझा उपास आहे. हळू का ठसका लागेल. त्या चाट मसाला आहे बघा. अशी आमच्याकडे तयारी चालली बघा. हा कलिंगड खाण्याची. आरोईला दे पहिला. देतोय. हा मीठ लावून. मीठ लावतोय पोळीसाठी. ए जीवन ये कलिंगड अपना घर का कलिंगड. आई वाय अपना घर. बाई खा ग. कसा आहे बघ. गोड आहे का. गोड आहे ना. मस्त आहे. हा आपण मग वेली लावायचे आता भरपूर. ए तू कुठे झाला. खावा खातोय तो. संपवा. एकच खातोय. राहिला तरी चालला असता. बिया पण कशा जाड्या जाड्या आहेत ना. बियांसकट खा. बिया पण चांगल्या असतात. मस्त मस्त बघा. मी आता ना थोडासा खाऊन बघितलं. एकदम टेस्टी आहे. रस्सीला ना पाणी द्या एकदम. मग किती आहे. भरपूर पाणी आहे बघ. हिने बघ किती बोला केला बघ. परत लावूया बिया आपण. काय वाटतं. आता की नाही मी शेतीचा धंदा करणार. मी आता बघ कसं काय हो. कलिंगडचा लई कलिंगड येतात. जीव जळतो. आता ही बघ छोटी छोटी येतात. ती पकडत नाही ना मरा. आता आपण काय खत पण टाकलेलं नाही ना. अजिबात खत नाही ना आपलं. अजिबात नाही. आपण फक्त शेण टाकलेलं आणि घरचंच हवा. त्याला ते पोटात लागतो. कलिंगड आहे ना असा.
टाक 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 टाक. रंग पण चेंज झाला ना. आज ना आम्ही कलिंगड नव्हतो काढणार, म्हणजे अजून 2-4 दिवस थांबणार होतो, पण बघितलं रंग वगैरे चेंज झालेला आणि ती वेळ आहे ना ती पण थोडीशी सुकल्यासारखी वाटत होती ना आपल्याला. काय लागली ती? त्याच्यामुळे त्यांना वाटलं काढा आता, आणि ऊन पण कसं कडाक्याचं पडतं दिवसभर, म्हटलं उगाच काय व्हायचं. पण एकदम मस्त आहे, गोड आहे. म्हणजे आता कडुनिंबाच्या झाडाखाली लावली होती वेल, ती आली होती. आपल्याला एका ताईंची कमेंट होती की ताई निंबाच्या झाडाखाली तुम्ही लावलेली आहे, तर कदाचित ते कडू पण असू शकतं. कारण मला वाटतं त्यांच्या इथे शेवग्याचं झाड असं काहीतरी होतं वाटतं, कडुनिंबाच्या झाडाखाली आलं होतं. पण त्या शेंगा काय कडू व्हायच्या. पण नाही, एकदम चांगलं आहे, एकदम गोड आहे कलिंगड. त्याच्यामुळे आम्हाला पण थोडीशी चिंता होती. मी त्या दिवशी कुणालच्या बाबांना म्हणाली होती की अशी अशी कमेंट आली आपल्याला, तर कदाचित कडू असू शकेल. पण मस्त असं गोड आहे कलिंगड. पण थोडा मला वाटतं आकार आणि लहान साईजचं असतं ना तसंच आहे. खत पाणी आम्ही असं वेगळं असं काही नाही टाकलं. मला वाटतं खत टाकलं असतं तर वाढलं. म्हणजे आपलं जे नॉर्मल खत आहे ना, घरातलं खत, तेच टाकलं होतं. रासायनिक वगैरे असं काही नाही. त्याच्यामुळे मस्त चविष्ट असा कलिंगड आम्ही खाल्लेला आहे. आणि मुलं अजून खात आहेत, कुणाल आणि आरोही, ती बघा बसून खात आहेत. आरोही तुझ्या नशिबात होता. हा, आरोहीच्या नशिबात आरोहीला भेटला खायला. आज व्हिडिओची सुरुवात सकाळपासून केली, पण तुमच्या पुढे यायला मला ना भरपूर वेळ गेला आज. मधला गॅप गेला भरपूर. माझ्या घरात ना आज खूप काम होतं, त्याच्यामुळे ते मी सगळं करत राहिली. आपलं जे नेहमीचं रुटीन असतं ते. आता म्हटलं तुम्हाला रोज रोज रुटीन काय दाखवणार, त्याच्यामुळे मी नाही तुम्हाला दाखवलं. आरोहीने किती कचरा केलेला आहे तो पण बघावं. चला हा, काय हवा? कडनिंबाचा पाला घे याचा. इथून काढून घ्या बा, इथून काढून घे थोडं. कलिंगड खाऊन झाला. आता कलिंगडच्या साली आहेत ना त्या कटिंग करते आणि झाडांना खत म्हणून घालते, आणि बिया आहेत ना त्या आता सुकत घालते, म्हणजे आपल्याला त्या पुढे जाऊन कामाला येते. हो की नाही? कलिंगडचं खत चांगलं ते. तर आजचा व्हिडिओ मित्रमैत्रिणींनो आता संपवते मी. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असा तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.